एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर. मॅडम आपलं नाव कसं? माझं नाव संध्या गोविंद देवळी. मी भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल या पॅनलची उमेदवार आहे. माझा मेनमध्ये पहिला मुद्दा, महिला बचत गटांना ज्या योजना येतात त्या आमच्यापर्यंत पोचत नाहीत किंवा आम्ही त्यांच्यापर्यंत पोचत नाही. आणि नंतर जेव्हा हे भ्रष्टाचार आम्हाला समजून आला तेव्हा आम्हाला असं कळलं की ते सगळं तिथे होत होतं, पैसा सगळा तिकडे जात होता. त्याच्यामुळे आता जर आम्हाला एक संधी मिळाली तर आम्ही महिला बचत गटांसाठी जे काय बाजारपेठ लागते, जी काय आर्थिक मदत लागते ती आम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करू, हे माझं ध्येय असेल. आता माझ्या पॅनलची उमेदवार संध्या देवळी, मी तुम्हाला बचत गटाविषयी सांगितलेलंच आहे. अजूनही महिलांसाठी करण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी आहेत. विद्यार्थिनी असतील, लेडीज वर्ग जो आपला सर्व आहे त्यांना काही वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देणे, त्यांच्यासाठी काही विकासाचा मार्ग असेल गावामध्ये जो काही करता येईल, काही उपक्रम राबवता येतील उद्योगधंद्यांच्या मार्फत महिलांसाठी, त्या गोष्टी करता येतील. त्याच्यानंतर बचत गटांचं तर प्रत्येक वेळी जो काही त्यांना निधी वगैरे उपलब्ध होतो, त्यांना व्यवसाय वगैरे करायचा असेल तर तो आम्ही बाजारपेठ वगैरे उपलब्ध करून देऊच त्यांना. त्यानंतर शिवणकाम वगैरे असतं, त्याचे कोर्सेस वगैरे काही नाही आहेत तिथे आमच्या सध्या, ते दुसरीकडे जावं लागतं त्यांना तालुका स्तरावर. त्याचं काही होत असेल तर आम्ही करून देऊ महिला वर्गासाठी. तसंच आज आमच्या या पॅनलमध्ये सर्व तरुण वर्ग आहेत आणि सर्व सुशिक्षित आहेत आमचं जे पॅनल आहे. आणि याच्यामध्ये पुरुषांसाठी वगैरे म्हणा, आता गावामध्ये आम्हाला बँक वगैरे म्हणजे काही नसेल त्यांना सोयी सुविधा त्यांच्या प्रत्येक लोकांना अकाउंट ओपन करून देता येतील, अशा काही उपक्रम राबवता येतील. त्यानंतर रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने पुरुष वर्गासाठी वगैरे आम्ही प्रयत्न करू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.